नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण तांदळाची उकड कशी बनवायची ते बघूयात। रोज रोज नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी काय वेगवेगळे करायचं, तर हा एक ऑप्शन तुम्ही करून बघू शकता। खूप छान होते, मस्त अशी लागते। थोडंसं हेल्दी पण आपण याला ट्विस्ट देऊ शकतो जर काही भाज्या घालून करता आलं तर आज आपण बेसिक रेसिपी बघूयात। तर साहित्य काय लागतं ते बघूयात। अर्धा कप तांदळाचं पीठ लागेल। अर्धा कप तांदळाच्या पीठसाठी इथे मी 1.5 कप ताक घेतलेला आहे। त्यानंतर कोथिंबीर गार्निशिंगसाठी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा किसलेलं आलं आहे, पाव चमचा हळद, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, पाव चमचा हिंग, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, मीठ चवीपुरतं आणि आपल्याला तेलही लागेल चमचाभर। सगळ्यात आधी इथे 1 चमचा तेल कढईमध्ये फोडणी करता गरम करून घेतलेलं आहे। तेलाऐवजी तुपाची फोडणी पण खूप छान लागते। यामध्ये मोहरी घालूयात अर्धा चमचा। मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची, कच्ची नाही ठेवायची। मोहरी व्यवस्थित तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरं। जिरंही मस्त फुललं पाहिजे, म्हणजे हे जिरं मोहरी कच्चं दाताखाली लागत नाही। हिंग, त्यानंतर आलं किसलेलं, हिरवी मिरची, कढीपत्ता, हे मिक्स करून 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचं। मस्त खमंग अशी फोडणी बसली पाहिजे। 1 मिनिटभर झालं परतून की हळद, मस्त जो आल्याचा कच्चेपणा आहे तो थोडासा गेला पाहिजे। हळद नंतर घालतोय कारण सुरुवातीलाच फोडणीत घातली तर हळद करपण्याची शक्यता असते। आता यामध्येच ताक घालायचं, मीठ चवीपुरतं, हवं तर साखर पण घालू शकता। ताकाला व्यवस्थित अशी उकळी फुटली की गॅस थोडा लो हीटवर करून घ्यायचा आणि यामध्ये हे तांदळाचं पीठ घालायचं आणि पटकन मिसळून घ्यायचं। गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे तांदळाच्या पिठाच्या। पटापट पटापट मिक्स करून घ्यायचं। मस्त फ्लेवर खूप छान येतो फोडणीचा। आता यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवर मस्त याला एक वाफ काढून घ्यायची। जो तांदळाच्या पिठाचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे। या ठिकाणी मध्यम आचेवर मस्त एक 7-8 मिनिट मी छान अशी वाफ काढून घेतली। याचा सुवास खूप छान आहे, मस्त व्यवस्थित शिजलेली आहे उकड। दणकून वाफ काढून घ्यायची म्हणजे उकड मस्त शिजते आणि तुम्ही बघू शकता याला ग्लेज पण छान येतो। जशी शिजेल तसं त्याला चकाकी किंवा ग्लेज खूप छान येतो। आता गॅस बंद करते आणि खूप सारी कोथिंबीर घालून गार्निश करायची, जबरदस्त। आता ही उकड तुम्ही गरमागरम वर साजूक तूप घालून खाऊ शकता, खूप छान लागते। आणखी हेल्दी करायची असेल तर फोडणीमध्ये थोड्या भाज्या टाकू शकता। गाजर आहे, ढोबळी मिरची आहे, मटार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या पण तुम्ही घालू शकता। मस्त होतं, झटपट होतो आणि लागतोही मस्त असा चटपटीत। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की करून बघा। करून पाहिलं तर त्याचा पटकन फोटो काढा madhurazrecipe@gmail.com वर किंवा फेसबुकवर तुम्ही शेअर करू शकता। त्याचबरोबर अजून तुम्ही जर हे मधुराज रेसिपी मराठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं की बेल आयकॉनही क्लिक करा। त्यामुळे या ज्या रेसिपीज मी अपलोड करत असते त्या तुम्हाला सर्च करायची गरज नाही, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मेलमध्ये येईल किंवा यूट्यूबवरही त्याचा पॉपअप येईल। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग रेसिपीबरोबर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।